आतापर्यंत आपण तिन्ही टेन्सेस पाहिलेले आहोत कंटिन्युअस मध्ये. पास्ट कंटिन्युअस टेन्स, फ्युचर कंटिन्युअस टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मग आता प्रत्येक व्यक्तीबरोबर म्हणजे मी ते जे तुम्हाला शिकवले नानू, नीनू, अवनू, अवळू, अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीबरोबर एक क्रियापद निवडून एक क्रियापद घेऊन तिन्ही टेन्सेसचं वाक्य लिहूया. तिन्ही कंटिन्युअस टेन्सेसचं वाक्य बघूया कसं लिहायचं ते. मग रूटवर आहे आयके माडू. आयके माडू म्हणजे निवडणे. ठीक आहे. मग पहिला आपला व्यक्ती, आपल्या लाईनमध्ये पहिला व्यक्ती काय होतो? नानू म्हणजे मी. तर नानू आयके माडुत्ता इद्देने. हे काय आहे? कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, अपूर्ण वर्तमान काल. ठीक आहे. मग मी ते म्हणजे याचा अर्थ मी निवडत होतो. मी निवडत आहे. आहे. मी निवडत आहे. कंटिन्युअस प्रेझेंट. ओके. तर आता ह्याचंच पास्ट टेन्स बघूया. नानू आयके माडुत्ता इद्दे. इद्दे किंवा इद्देनू तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला आठवत असेल तर. इद्दे पण बरोबर आहे, इद्देनू पण बरोबर आहे. इद्दे किंवा इद्देनू. मग हे आहे कंटिन्युअस पास्ट टेन्स. ठीक आहे. आता येणार फ्युचर. नानू आयके माडुत्ता इरुवेनु. म्हणजे मी निवडत राहीन. फ्युचर टेन्स. कंटिन्युअस फ्युचर. आता मी ह्यांना नंबर्स देते. कंटिन्युअस प्रेझेंटला नंबर 1 म्हणजे वंदू. कंटिन्युअस पास्टला नंबर 2 म्हणजे एरेडू. कंटिन्युअस फ्युचरला नंबर 3. आता ह्याच्या पुढे जे मी सेंटेन्सेस लिहिणार आहे नवीन व्यक्ती बरोबर, तर त्याला मी 1 2 3 नंबर दे. ठीक आहे. 1 म्हणजे प्रेझेंट टेन्स, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. 2 म्हणजे कंटिन्युअस पास्ट टेन्स. 3 म्हणजे कंटिन्युअस फ्युचर टेन्स. ठीक आहे. तर नानूचं झालं. नानू आयके माडुत्ता इद्देने. मी निवडत आहे. नानू आयके माडुत्ता इद्दे और नानू आयके माडुत्ता इद्देनू. मी निवडत होतो किंवा मी निवडत होते. नानू आयके माडुत्ता इरुवेनु. मी निवडत राहीन. ठीक आहे. मग आता नीनू तू. नानू म्हणजे मी, नीनू म्हणजे तू. नीनू सेम येईल. आयके माडुत्ता. आयके माडुत्ता इद्दी. नीनू आयके माडुत्ता इद्दी. आणि पुढे नीनू आयके माडुत्ता. हा. नीनू आयके माडुत्ता नाही आहेत पास्ट टेन्स. इद्दी इरु इद्दिद्दी. इद्दिद्दी. आलं लक्षात? डबल. नीनू आयके माडुत्ता इद्दिद्दी. नीनू आयके माडुत्ता इद्दी म्हणजे तू निवडत आहेस. नीनू आयके माडुत्ता इद्दिद्दी म्हणजे तू निवडत होतास. हा. होतीस. फ्युचर मध्ये
ನೀನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡುತ್ತಾ ಇರುವಿ ಅಲ್ಲ ಲಕ್ಷಾತ್ ओके ನೀನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡುತ್ತಾ ಇರುವಿ ठीक है ನಾನು ನೀನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದಿ ನೀನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದಿ ನೀನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡುत्ता इरुवी ओके आता पुढचं व्यक्तीचं तुम्ही हे मग नपुसकलिंगी किंवा ते निवडत असतील अशा प्रकारे हा. आणि आपण अवळू हे नेहमी घेतो तर अदू घेऊया अदू म्हणजे दॅट ती वस्तू ओके तर अदू आयके ಮಾಡುತ್ತಾ इत्तू सॉरी इत्तू हे कशाला आलं पास्ट टेन्सला आलं आपल्याला प्रेझेंट टेन्सला म्हणायचंय अदू आयके ಮಾಡುತ್ತಾ ಇದೆ अदू आणि इदूला सेमच येणार ठीक आहे अदू म्हणजे दॅट इदू म्हणजे दिस अदू आयके ಮಾಡುತ್ತಾ ಇದೆ कंटिन्यूअस प्रेझेंट टेन्स अदू आयके ಮಾಡುತ್ತಾ इत्तू कंटिन्यूअस पास्ट टेन्स अदू आयके ಮಾಡುತ್ತಾ इरुವುದು कंटिन्यूअस फ्युचर टेन्स आलं लक्षात परत एकदा सांगते अदूच्या ऐवजी इदू घेते आता इदू आयके ಮಾಡುತ್ತಾ ಇದೆ म्हणजे आहे इदू आयके ಮಾಡುತ್ತಾ इत्तू म्हणजे होतं निवडत होतं इदू आयके ಮಾಡುತ್ತಾ इरुವುದು म्हणजे राहणार ठीक आहे मग ह्याचं नंतर जे राहिलेले जे व्यक्ती आहे ते तुम्ही ॲज अ होमवर्क पूर्ण करा वाक्य